एसटी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज हायकोर्टात महत्त्वाची सुनावणी होती आहे। मागण्या मान्य न झाल्याने एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनेने आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतलाय। एसटी महामंडळाचे राज्य सरकारमध्ये विलीनीकरण करावे या मागणीसाठी ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात येते आहे। हायकोर्टाने संप न करण्याचे आदेश देऊनही कर्मचारी संघटनेने त्याकडे दुर्लक्ष करत पहिल्या दोन सुनावण्यांकडे पाठ फिरवली होती। या प्रकरणी कोर्टाने सरकारला प्रतिवादी केलंय। गेल्या सुनावणीमध्ये कोर्टाने संपकरी कर्मचाऱ्यांविरोधात कोणत्याही कारवाईचे आदेश दिले नाहीत। आज राज्याच्या महाधिवक्त्यांना भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत। गेल्या काही दिवसांपासून राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा विविध मागण्यांसाठी संप सुरू आहे आणि त्यामुळे या संपावर मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारकडून विशेष समिती नेमली जाणार आहे। संपाची कोंडी फोडण्यासाठी राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 30 सदस्यीय समिती स्थापन करण्याची तयारी आहे। याबाबतचा अहवाल 3 महिन्यात कोर्टाला देईल आणि अशी माहिती प्रशासनानं मुंबई हायकोर्टात दिली आहे। विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी 27 ऑक्टोबर पासून संपाला सुरुवात केली, त्यामुळे ऐन सणासुदीमध्ये राज्यातील प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत। आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत। सुशांत, आपण बघतोय राज्यभर एसटी कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन आहे ते दिवसेंदिवस चिघळताना दिसतंय। आज कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे तर दुसरीकडे आता एका समितीचं सुद्धा गठन केलेलं आहे आणि त्या समितीला 3 महिन्यांच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेत। काय सांगशील सविस्तर या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाबद्दल? संदीप, आपण बघतोय एसटी महामंडळाचं विलीनीकरण करण्यासाठी खरं तर 27 ऑक्टोबर पासून एसटी कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारला आहे। आपण बघतोय एसटी कर्मचाऱ्यांचा तुटपुंजा पगार असेल किंवा इतर एसटी कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी एसटी कर्मचाऱ्यांची मागणी आहे, मात्र तरी देखील सरकार कुठे लक्ष देत नाही आहे आणि याचमुळे आता एसटी कर्मचारी जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत। राज्यभर जवळपास 220 डेपो जे आहेत ते बंद पाडण्यात आलेले आहेत आणि कुठेतरी आता या एसटी कर्मचाऱ्या आंदोलन जे आहे ते कुठेतरी आता चिघळताना दिसते आणि याचमुळे राज्य सरकारने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठित केली आहे। त्यामध्ये अर्थ विभागाचे प्रधान सचिव असतील, यांच्यासोबत बैठक होणार आहे। या बैठकीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जे एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्या कशा पद्धतीने पूर्ण करता येतील, कारण आपण बघतोय एसटी महामंडळ हे नेहमीच आर्थिक तोट्यात असतं आणि त्याचा फटका कुठेतरी एसटी कर्मचाऱ्यांना बसतो। वेळेत पगार न होणं, कारण एसटी कर्मचाऱ्यांचा पगार हा दर महिन्या 7 तारीखला होतो, मात्र गेल्या काही महिन्यापासून किंवा वर्षभरापासून आपण बघतोय त्यांचे पगार उशिरा होत आहेत। त्यामुळे आपण बघितलं राज्यभरात जवळपास 33 एसटी कर्मचाऱ्यांनी जी आहे ती आत्महत्या केली आणि आता कुठेतरी आपण बघतोय हे आंदोलन कुठेतरी आता चिघळताना दिसतंय। मुंबईत देखील काही ठिकाणी तुरळक प्रमाणात वाहतूक आहे। मुंबईत जरी पूर्णपणे एसटी डेपो बंद करण्यात आलेले नसले तरी देखील एसटीच्या वाहतुकीवर कुठेतरी याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय। मुंबईत 1-2 ठिकाणी ज्या एसटी रस्त्यावर धावल्या त्यांना थांबवण्यात आलं, प्रवाशांना खाली उतरवण्यात आल्याचे संघटनांकडून सांगण्यात येत आहे। त्यामुळे कुठेतरी आता राज्य सरकारला यावर तोडगा काढावा लागेल। सणासुदीच्या काळात खरं तर हा एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता आणि त्याचा परिणाम कुठेतरी सर्वसामान्य प्रवाशांना झाला होता, कारण सणासुदीच्या काळात लोक बाहेर पडतात आणि त्याच काळात खरं तर एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता आणि अजूनही हा संप सुरू आहे। कोर्टात आता देखील कोर्टाने देखील एसटी कर्मचाऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही संप मागे घ्या, तरी देखील एसटी कर्मचारी आपल्या संपावर ठाम आहेत। राज्य सरकारने देखील महामंडळाने सांगितलं होतं जर संप मागे घेणार नाही, जे संपात सहभागी होतील त्यांना त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं महामंडळाकडून सांगण्यात आलं होतं। तरी अगदी सुशांत, या सगळ्यामध्ये आता सरकार काय तोडगा काढतं हे बघावं लागणार आहे। कोर्टामध्ये काय आज सुनावणी होते हे सुद्धा बघावं लागणार आहे। सगळे अपडेट घेत राहणार आहोत। तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल।